कुठलाही संत हा इतका लोकप्रिय कसा होतो? कारण तो सगळ्यांनाच अत्यंत जवळचा, आपुलकीचा वाटतो म्हणून. मग त्या संताचा जात, धर्म, वंश हे काहीही आड येत नाही. अशा संतांच्या भक्तांना त्यांच्या संतवाणीतून जाणवतो तो म्हणजे खरा माणुसकीचा धर्म, आपुलकीचा धर्म. चर्चगेट येथील जय हिंद महाविद्यालयाच्या सभागृहात सद्गुरू साईनारायण बाबा यांनी शिर्डीच्या साईबाबांवर प्रवचन दिले. भक्तगणांनी भरून गेलेल्या सभागृहात मंत्रघोषाने प्रवचनाच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. विविध भजने, आरत्या आणि भक्तिगीत गाऊन साईबाबांच्या प्रती श्रद्धा व्यक्त झाली आणि सत्संग कार्यक्रम पार पडला. साई महिमा इस साई की आत्मा है. 48 घंटे का जिसका पाठ हो, 12 घंटे का हर महीना, 24 घंटा, 48 घंटा, तब जाके बाबा ने साई महिमा दिया है. साई महिमा, शिरडी दर्शन, ये सब पढ़ेंगे तो लाभ होगा. Baba's grace is for him who asks for it. Baba's grace is found by him who seeks for it. Baba's grace goes to him who knocks at his door. Ask and it shall be given. Seek and it shall be found. Knock and it shall be opened. A unique feature of Sri Sai Baba, as Swamiji has also written. Can you imagine? He has written nothing. सत्संग इस वर्तमान समय में सभी के लिए परम आवश्यक है. गुरु नानक जी कह गए हैं, दुखिया सारा संसार, ये दुख कहाँ जाएगा? सत्संग में ही जाएगा. मन अशांत है, सत्संग में ही जाएगा. मन शारीरिक पीड़ा है, सत्संग से ही दूर होगा. सत्संग is a spiritual therapy where the progressive transformation of the body-mind mechanism takes place. He who is regular in satsang gets progressively transformed for leading a purposeful life.